स्पायसी रेसिपीज फ्रॉम अदितीज किचन व्हिडिओ क्रमांक 14 मध्ये आज आपण बघूया चिकन फ्रँकी रोल। साहित्य: अर्धा किलो बोनलेस चिकन धुवून बारीक तुकडे करून घ्या। चिकन पुरवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 चमचे धणे जिरे पूड, 1 चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी तिखट, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, चवीपुरते मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, चिकन मध्ये हळद, तिखट, धणे जिरे पूड, आलं लसूण पेस्ट, मीठ व लिंबाचा रस घालून एकत्रित करून घ्या। कमीत कमी 1 तास फ्रीजमध्ये मुरत ठेवा। फ्रँकी मसाला बनवण्याचे साहित्य: 3 चमचे आमचूर पूड, 2 चमचे तिखट, 2 चमचे धणेपूड भाजलेली, 2 चमचे जिरेपूड भाजलेली, पाव चमचा हिंगपूड, पाव चमचा मिरी पूड, पाव चमचा सुंठ पूड, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा काळे मीठ, अर्धा चमचा साधे मीठ व 1.5 चमचे हळद। हा सर्व मसाला एकत्रित करून घ्या। मीठ कमी झाल्यास चव बघून घाला। तयार झालेला मसाला बाटलीत भरून ठेवा व लागेल तेव्हा वापरा। रोल बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2.5 वाटी मैदा, 1 चवीनुसार मीठ, पाणी घालून पीठ मळून घ्या। दोन चमचे तेल घालून पीठ चांगले मळून घ्या। व अर्धा तास त्यावर मलमलचे कापड घालून झाकून ठेवा। दही पुदिना चटणी बनवण्याचे साहित्य: मिक्सरमध्ये 1 वाटी पुदिना, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा कांदा, तुकडे केलेल्या 4 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या व चवीपुरते मीठ घालून वाटून घ्या। मलमलच्या कपड्यात 1 वाटी दही घालून पाणी काढून घ्या। पाणी काढलेले दही भांड्यात घालून फेटून घ्या व त्यात अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड घाला, अर्धा चमचा काळे मीठ व वाटलेला हिरवा मसाला घालून एकत्रित करून घ्या।
एका कढईत 4 टीस्पून तेल घाला. तेल गरम झाल्यावर एक मोठा कांदा बारीक कापून घाला. कांदा लालसर झाल्यावर त्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घाला. अर्धा चमचा हळद घाला. पाव चमचा मिरपूड, अर्धा चमचा तिखट घालून परतवून घ्या. अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घाला व सर्व एकदा परतवून घ्या. त्यात मुरत ठेवलेले चिकन घाला. सर्व मसाला चिकन बरोबर एकत्रित करून घ्या. झाकण ठेवून शिजू द्या. गरजेनुसार मीठ घाला, कारण याआधी आपण चिकनला मीठ लावलेले आहे. चिकन शिजल्यावर गॅस बंद करा. आता मैद्याच्या पिठाची चपाती लाटून घ्या. आधी मळलेल्या पिठाला तांदळाची पिठी लावून लाटून घ्या. चपाती पूर्णपणे भाजू नका, अर्धी कच्ची ठेवा. अशा सगळ्या चपात्या आधी करून घ्या. 2 अंडी पेटून घ्या. पॅन मध्ये 1 चमचा बटर घाला. त्यावर फेटलेलं थोडं अंड घालून पसरवून घ्या. अंड तव्यावर पातळ असताना त्यावर मैद्याची चपाती टाका व थोडीशी दाबून घ्या. दोन्ही बाजू व्यवस्थित भाजून घ्या. अंड्याबरोबर एकजीव झालेली पोळी गॅसवरून काढून घ्या. अंडे असलेल्या बाजूला दही पुदिना चटणी लावून घ्या. त्यावर चिकन घाला. त्यावर थोडा कांदा घाला. थोडी कोथिंबीर पसरवून घाला. आधी बनवलेला फ्रँकी मसाला त्यावर पसरवून घाला व रोल बंद करा.
रोलच्या खालच्या बाजूने थोडी ऑइल लावून घ्या. आपला चिकन फ्रँकी रोल आता